बेकायदेशीरपणान बांगलादेशी राज्यांत रावता हे चुकीचें असल्यांक राजकीय थारो मेळपाक फावना, कारण ते भारताचे नागरीक न्हय, वेल्यान ते बेकायदेशीरपणान रावता म्हण वीज मंत्री सुदीन ढवळीकार उलयला. RDXGOA खातीर पर्वरीच्यान गौतम शिरोडकार. म्हजो अशें आसा, जो भारताच्या जमनीर आघात करता, लोकांचेर आघात करता, ताका बंदी ही हाडपाकूच जाय. खंयचीच जरी गोश्ट पुण्यात घडल्या ताचो हांव निशेध करता, मागीर ते कोणूय असो. यू कॅनॉट से द वर्ड वीच आय हर्ड. आय एम अगेन्स्ट ऑफ सच टायप ऑफ, आय डोंट वॉन्ट टू से दॅट. तुमकां सगळ्यांक खबर आसा. आनी जो जर म्हज्या भारताचो म्हज्या मुखार जर कोणी इन्सल्ट करता जाल्यार ताका बंदी घालपाकूच जाय. कारण आमी जर दुसऱ्या देशांत वचून जर कितें केलें, आमी फक्त बंदी घालची म्हणटा तें आमकां भितर उडयता. तुमकां करपाकूच जाय, तुमचो विसा काडटा आनी तुमकां परत बॅक धाडटा. आमी हें लक्षांत दवरपाक जाय आनी हें भारतान इम्प्लिमेंट करपाक जाय. अशें लोकशाही तें करपाकूच जाय. आमचो लोकशाही मोठी आसा आनी लोकशाही जर असलें कितें करता आसत जाल्यार ताका योग्य उत्तर दिवपाक जाय. गोव्यात PFIच्या सदस्यांवर धाडी टाकल्या, बांगलादेशीनं अटक केली. मोठ्या प्रमाणात बांगलादेशी जे कोण गोव्यात आहेत ते मला वाटतं बेकायदेशीररित्या गोव्यात आहेत. याच्या आधी काँग्रेस गव्हर्नमेंट होतं त्यावेळी मी हा प्रश्न विधानसभेत आणि बाहेर पण काढला होता. कारण समुद्र किनाऱ्यावरती ह्या लोकांनी दुकानं थाटली होती आणि ही दुकानं आमच्या लोकांना बाजूला काढून घातली होती. आणि त्यावेळी आम्ही हा प्रश्न, प्रतापसिंग राणे त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि हा प्रश्न आम्ही मांडला होता आणि त्यांनी पण ते सिरियसली घेतलं होतं. आणि त्यानंतर मग काय गोष्टी घडत गेल्या आणि त्याच्यावर दबाव जो यायला पाहिजे होता तो आला नाही आणि त्यासाठी ही गोष्टी झाल्या. गोव्यात किती लोक असतील साधारण बांगलादेशी असेल? कारण समुद्रकिनारी तर तुम्ही प्रत्येककडे बघितलं आणि जिथं जिथं झोपडपट्टी विभाग आहे तिथं हे लोक आहेत. सर, कुठेतरी आरोप होते की याला राजकीय आश्रय मिळते. राजकीय आश्रय कोणीच देऊ नये हा माझा स्वतःचा हे आहे. आणि जो कोण राजकीय आश्रय अशा लोकांना देतो ते बरोबर नाही आहे. कारण ते आपल्या देशाचे नागरिक नाही आहे. त्यांना आपल्या देशात येणार तर त्यांना पासपोर्ट करावा लागतो, तो पण त्यांच्याकडे नाही. आणि अशा लोकांना देशात ठेवून आपल्याला काय फायदा हा पण बघणं प्राप्त आहे. कारण आपलेच लोक एवढे आहेत, त्यांना त्यांच्याचकडं आपण बघू शकत नाही. आणि हे काही रेफ्युजी नाही आहे. रेफ्युजी वेगळे आणि पळून येऊन असलं काम करणारे वेगळे. पासपोर्ट नाही असं तुम्ही म्हणता, पण प्रत्यक्षात त्यांना सगळी कार्ड मिळतात, मतदार कार्ड मिळतात. दॅट इज द बिगेस्ट मिस्टेक ऑफ द ऑफिसर्स हू डू दिस. गोव्यात तशा पद्धतीने जर होत असेल तर सांगितलं ना मी, द बिगेस्ट मिस्टेक ऑफ द ऑफिसर हू डज दिस, ही शुड बी सस्पेंडेड.